एक भव्य दिव्य दगडी वाडा. वाड्याच्या आत मध्यभागी तुळशी वृंदावन आणि त्या पलीकडे अंगानं थोडं जाड पण उंचीनं थोडं कमी असलेल्या व्यक्तीनं अंगातलं पांढरं शुभ्र धोतर आणि 3 बटनांचा लांब सदरा 3-3दा नीटनेटका केला. खुंटीवरच्या फेट्यावरची धूळ झाडत तो नजाकतीनेच डोक्यावर गुंडाळला. त्याला डौलदार तुरा वर काढला आणि मग कधी तुऱ्यावरून तर कधी मिशीवरून आळीपाळीनं हात फिरवला. चेहऱ्यावर आपसुकच दिग्विजयी भाव उमटले. मग आपली भेदक नजर समोरच्या भिंतीवर असलेल्या अकराळ विक्राळ हिंस्र पशूंच्या तोंडाकडे गेली. ती भुसा भरलेली तोंड बघून त्यांना आपला पराक्रम आठवला. छाती 1.5-2 इंच तरी फुगून वर आली आणि मग आपसुकच हात बाजूलाच खुंटीवर अडकवलेल्या डबल बार बंदुकीकडे गेला. हाताला बंदुकीचा स्पर्श होताच अंगातून शौर्यरस संचारल्याचं जाणवलं. बंदूक पुसून साफ करून कितीतरी वेळ एक डोळा बंद करून शिकारीचा अभिनय चालला होता. मग परत एक वार अंगातला सदरा नीट केला. छाती रुंदावत मिशीला पीळ देत दिमाखात पायात कोल्हापुरी चपला चढवल्या आणि कर्र कर्र आवाज करत एक पाऊल पुढे टाकलं. दुसरं पाऊल पुढे टाकणार तोच आतून एक खडा आवाज आला. पाटील, कुठं एवढं नटून खटून कुठं निघाला हायचा? तो आवाज ऐकताच सगळा आवेश गळून पडला. काही नाही आपलं सहजच म्हणलं रोजच्यागत जरा. रोजच्यागत? आहो पाटील, काय डोसकटी करायला हाय का? आव ते कॅलेंडर बघा, तारीख बघा आधी. पाटलानं कॅलेंडर बघितलं आणि काकुळतीला येऊन बंदूक पुन्हा होती तिथे अडकवली. अंगावर चढवलेला पोशाख उतरून ठेवला आणि फक्त बंडी आणि धोतर याच्यासह ते झोपाळ्यात बसून झोका घेऊ लागले. पण झोका काही जागचा आले ना, म्हणून त्यांनी वर पाहिलं तर झोक्याची कडी एकात एक अडकली होती. काय इथं बी लॉकडाऊन आहे वय. आणि मग झोपाळा नीट करून दिवसभर ते कधी बायकोच्या तोंडाकडे तर कधी भिंतीवर असलेल्या वाघ, बिबट्या, कोल्हा, अस्वल्यांच्या तोंडाकडे बघत झोके घेऊ लागले. झोका घेताना आधेमध्ये त्यांच्या धोत्रात वारा शिरून धोत्राचा पॅराशूट होत होता. ही असामी म्हणजे झुंजारराव पाटील, गावचे पोलीस पाटील. पण बाहेर लॉकडाऊन असल्यामुळे सध्या घरातच. गाव बंद होऊन महिना झाला पण पाटलांच्या घरात हे असंच सुरू. आणि इतक्यात वाड्याचा दरवाजा वाजला. कोण आहे र? पाटील पाटील, म्या सदा खोत. अहो निरोप घेऊन आलो या. अरे बाहेर सगळं बंद आहे ना व. आणि मग तू कसलं निरोप घेऊन आलास र? अहो सरपंच बाई चावडीवर आल्यात. अहो तुम्हाला लोक बोलवलं आहे. सरपंच बाईचा निरोप म्हटल्यावर पाटील लगबगीनं तयार झाले आणि चावडीकडे गेले. ये बघा. सरपंच बाईच्या तोंडनं नुसतं एवढं ऐकून अंतर ठेवून बसलेला मोरे अण्णा आता काय बघायचं अशा आविर्भावात सावध होऊन थोडं पुढे सरसावलं. ये बघा, काल मागच्या गल्लीतला म्हादू आपाचा थोरला पुण्यावरनं गावात आला. पण मी म्हणतीये तो डायरेक्ट घरी गेलाच कसा? आता शासनानं नवीन नियम काढला आहे. बाहेरनं जे बी गावात येईल त्याला गावच्या शाळेत 14 दिवस क्वारंटाईन का काय ते करायचं. तेव्हा बाहेरनं जे कुणी गावात येईल त्याच्या व्यवस्थित नोंदी घ्या. पर शाळेत अजून कसली सोय नाही झाली जी. गाव कामगार कम लिपिक कम पाणी पुरवठा अधिकारी मोरे अण्णा मध्येच बोलला. मग कधी होणार सोय? का ती बी मीच करायची? नाही जी आजच करतो की सगळी सोय. आणि मग गावात कोण येतंय, कधी येतंय, कुठनं येतंय, या सगळ्यांचा कारभार पोलीस पाटलानं बघायला पाहिजे. मी एकटी कुठे कुठे बघू? हा, सरपंच बाईंचा टोमणा पाटलांना लागला खरा, पण पाटलांना ती आयती संधीच वाटू लागली. कारण आता त्या निमित्तानं परत गावात रुबाबात फिरता येणार होतं. आणि मग सरपंच बाईच्या आदेशानं पाटलांच्या हुकमाखाली गावात कडक लॉकडाऊनला सुरुवात झाली. घराबाहेर पडताना तोंडावर मास्क लावायचा, अंतर ठेवून चालायचं, गरज नसताना घराच्या बाहेर पडायचं नाही. जो बी विनाकारण घराबाहेर पडलेला दिसल
त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल अशा सूचना वारंवार मंदिराच्या लाऊडस्पीकरवरून ऐकू येऊ लागल्या. गावच्या माळावर गावची पोरं अजून पण क्रिकेट खेळत होती. ही बातमी कळताच पाटलानं आपल्या फौजेसह माळाकडे कूच केली आणि क्रिकेट खेळणाऱ्या गावातल्या भावी धोनीला धू धुतला. भावी हार्दिक पांड्याच्या तर मांड्या दुखेस्तोवर कुदवला आणि खेळायला आलेल्या पोरांना तिथून हुसकावून लावलं. दुसऱ्या बाजूला गावातल्या टिकटॉक गँगची पण धरपकड सुरू होती. पाटलाचा रुबाब आता परत वाढला होता. पाटील कायम सदाखोत, अण्णा मोरे या आपल्या फौजेसह चावडीवर बसून गावावर नजर ठेवून असत. बातमी त्यांच्यापर्यंत आली रे आली की ही मंडळी लगोलग तिथं धाड टाकायचे. या सगळ्यामुळे पाटील मनातून जाम खुश होता. आणि असाच एक दिवस पाटील चावडीवर निवांत बसलेला असताना सदाखोत तिथं त्यांच्या बाजूला येऊन बसला. आज रातच्याला संत्या गोव्यावरनं गावात येणार आहे आणि मागच्या गल्लीनं गुपचूप घराकडे जाणार आहे असं कळलंय. ही बातमी ऐकताच पाटलांनी मिशांना ताव मारला. त्याच्या मायला त्याच्या रामची नजर चुकून जाणार होय. येऊ दे बघतोच कसा घरला जातो ते. आणि अंधार पडताच पाटील आणि त्यांची फौज मोहिमेवर जायला निघाली. रात्री 1 वाजून गेला. सगळा गाव शांत झोपी गेला होता. गावात यायला 2च मुख्य रस्ते होते. त्यातल्या एका रस्त्यावर बाभळ आडवी पडून तात्पुरती चेकपोस्ट तयार झाली होती आणि दुसऱ्या रस्त्याकडे पाटील आणि बाकी मंडळी डोळे लावून संत्याची वाट बघत पहारा देत होते. पाटील, तुम्हासनी काय वाटतंय, होईल का हो कंट्रोल या महिन्या अखेरीला? आता कसं सरकार म्हणतंय त्याप्रमाणे जर लोकांनी साथ दिली तर होईल की. हो, पर लोक लय आडगी आहेत बघा. घरातनं बाहेर पडू नका म्हणलं तर मुद्दाम बाहेर येतात. उगा नुसतं इकडे तिकडे फिरत बसतात. वय या लॉकडाऊन मुळे शहराप्रमाणे गावावर पण परिणाम झालाय बघा. इथली समजी बाजारपेठ, दुकानं सगळं ठप्प झालंय. हा चायला, कारण लय दिस झालं तंबाखूच खाल्ली नाही. दुकानाचा विषय निघताच पाटलांनी आपली तळमळ व्यक्त केली. अहो कशाचं काय, त्या विरोधी पार्टीच्या भाऊपुढाऱ्यानं एकदम माल उचललं नव. मायला एक बी पुढी घावली नाही. त्याच्या तर जिंदगीला चुना लागला पाहिजे. मोरे अण्णानं उगाच आपला हातावर हात चोळत तळतळाट केला. थोड्या वेळाने गावाच्या वेशीतून कुणीतरी आत येत असल्याचं त्यांना दिसलं. खांद्यावर बॅग आणि हलत डुलत ती व्यक्ती बिनधास्त गावाच्या दिशेने येत होती. पाटील 101% असताना आहे बघा. काय संतोषराव, कधी आला म्हणायचं. हे काय जस्ट. संत्या डोळे तारवाटून बघत बोलला. त्याच्या चेहऱ्यावरचा मास्क खाली आलेला आणि त्यातून त्याची वाढलेली दाढी स्पष्ट दिसत होती. हा, मग आता असंच बॅग घेऊन तर शाळेत मुक्कामाला जायचं. पाटलांनी आपली ऑर्डर सोडली. शाळेत कशाला तिकडं? अहो शाळा सोडून 10 वर्ष झाली की आता. मी जातो आपल्या घरी माझ्या. फुकणीच्या हा? शिकायला नव काही. आता 14 दिवस शाळेत मुक्काम आहे तुझा. तुझ्या घरी आम्ही कळवतो, ते जेवण देतील लांबनच. नग कशाला, मी जातो की आपल्या घरी. नरसाळ्या, काय घरी गप शाळेत जायचं. नाहीतर आत्ताच्या आत्ता तालुक्याला कळवतो, मग डायरेक्ट हॉस्पिटलात जाशील. अहो काहीतरी ऍडजस्ट करा की राव. आता तुमच्याच हातात केवळ सगळं. नाही म्हणजे मी राहतो शाळेत, पर 14 दिवस म्हणजे लई होत्यात बघा. संत्या, त्यात काय बी बदल होत नसतोय बघ. अरे तसं नव, पर काहीतरी 4-5 दिवस राहतो मग जातो घरी. अहो मी येताना खास तुमच्यासाठी भेट वस्तू आणली. आता पोलीस पाटील आहेत म्हणल्यावर गोव्यावरनं मी तसंच कसा येईन. अहो बघा की एक बार. संत्याने बॅगेतून एक बाटली आणि एका खाकी रंगाच्या कागदात गुंडाळलेल्या तंबाखूच्या पुड्या बाहेर काढल्या. ते बघून पाटील, सदाखोत आणि अण्णा मोरे तिघे पण गप्पगार झाले. लगेच काहीच बोलले नाहीत. अरे, हे कसं रे मिळालं तुला? मिळते की सगळं. फक्त आता तुम्ही नाही म्हणू नका. आता तू लईचा आग्रह करतोस म्हणून फक्त तंबाखूच्या पुढे तेवढ्या घेतो
पर ती बाटली न गामात लगा लगा. पाटलांनी संकोचून आटोपतं घेतलं. संत्याच्या हातनं तंबाखूच्या पुड्यांचं बंडल घेतलं. त्यातली एक एक पुडी सदा आणि मोरे अण्णाच्या हातात दिली. बाकी सगळ्या पुड्या स्वतःजवळच ठेवून घेतल्या. आणि मग पाटलांच्या म्हणण्याप्रमाणे संत्या काही दिवस शाळेत क्वारंटाईन झाला. पण गावात नेहमीप्रमाणे कडक लॉकडाऊन सुरू राहिला. संत्याला क्वारंटाईन होऊन 5 दिवस झाले. इकडे पाटील वाड्याला टक्क्याला टेकून आरामात बसले होते. तंबाखूच्या पुड्या म्हणजे जणू खजिनात मिळाल्यासारखे ते आपल्याकडच्या पुड्या जपत होते. सारखे मोजून लपून ठेवत होते. नित्य नियमाने हातावर चांगली मळून मळून खात होते. आणि मग एक दिवस, अहो पाटील, अहो पाटील, अहो बाहेर या लवकर. अरे काय रे, काय झालं? अहो गावात अँब्युलन्स आली आहे. अहो 2 दिवस झालं संत्याची तब्येत बरी नाही. अधून मधून खोकला येतोय. अहो ताप आल्यासारखं वाटतंय म्हणतोया. संत्याला बहुतेक तो आजार झालाय. अहो त्याला न्यायला आरोग्यवाले आलेत. ही बातमी ऐकून पाटील उडालेच. अचानक बॉम्ब पडावा तसं पाटील जागचे हल्ले. पाटील लगबगीनं अंगात घालायला सदरा शोधू लागले. फेटा विस्कटून गेलेला, नेहमीची बंदूक तोंड उलट करून कोपऱ्यात पडलेली. पाटील धावत पळतच शाळेकडे गेले. वाटेत मोरे अण्णांना घेऊन ते शाळेजवळ पोहोचले. बघतात तर संत्या गप्पगार गाडीत बसलेला. सरपंच बाई आणि आरोग्य खात्यातील अधिकारी आपापसात बोलत होते. मॅडम, यांच्या सहवासात अजून कोणी व्यक्ती आली आहे का? त्यांची एक आम्ही यादी बनवतो आणि तुम्हाला कळवतो. त्यानुसार मग आपण पुढील कार्यवाही करू. एवढं बोलून अँब्युलन्स निघून गेली. पण ते ऐकून इकडे पाटलांना दरदरून घाम फुटलेला. पाटील गपचूप वाड्यावर आले आणि अवसान गळाल्यासारखे पडून राहिले. त्यांच्या पॅराशूट मधली हवाच निघून गेली होती. अहो काय झालं हे असं लोळायला? त्यांचं ते वागणं बघून पाटलीनबाई अधूनमधून त्यांना विचारत होत्या. पण पाटील काहीच न बोलता नुसते पडून राहत होते. मनातल्या मनात संत्यानं दिलेल्या तंबाखूच्या पुडीचा बंडल आठवला की तोंडातल्या तोंडात त्याला शिव्या हसडत होते. अरे छायला, या तंबाखून समजा घात केला, संधीच वाट लागली. पण सततच्या विचारानं त्यांना रात्री अचानक अंग गरम वाटू लागलं आणि ते अजूनच अस्वस्थ झाले. दुसऱ्या दिवशी त्यांनी मोरे अण्णा आणि सदाची चौकशी केली तर दोघे पण ठणठणीत असल्याचं समजलं. पण ते समजल्यावर पाटलांचं टेन्शन अजूनच वाढलं. आधीमध्ये खोकला आणि घशात खवखव जाणवू लागली की ते आणखी गोंधळून जात. खोकल्याची उबळ येते की काय या भीतीनं लगोलग डोक्यावरचा फेटा तोंडावर गुंडाळून घेत. भीतीपोटी त्यांनी त्यांच्या जवळच्या उरलेल्या तंबाखूच्या सर्व पुड्या गपचूप नाल्यात फेकून दिल्या. सारखं सारखं पाटलीनबाईंना आयुर्वेदिक काढा, गरम पाणी द्यायला सांगत. पण ते देताना पाटलीनबाईंनी तब्येतीची चौकशी केली तर हा काही नाही, हे आपलं आधीच काळजी घेतलेली बरी अशी उत्तरं देत. सकाळ झाली आणि अखेर टेन्शन सहन न झाल्यानं पाटलांनी थेट प्राथमिक आरोग्य केंद्र गाठलं. तिथल्या डॉक्टरांनी त्यांना तपासलं आणि म्हणाले, हे बघा पाटील साहेब, तुमची ट्रॅव्हलिंग हिस्ट्री अशी काहीच नाहीये. आणि तरी तुम्ही म्हणत असाल तर तुम्ही सांगितलेली लक्षणं पाहता काळजी म्हणून आम्ही तुम्हाला 14 दिवस इन्स्टिट्यूशनल क्वारंटाईन करू. दरम्यान आणखी काही त्रास जाणवला तर मग स्वॅब टेस्ट करूयात. पर माझ्या वाड्यावर रगड जागा आहे की, घरीच थांबतो. अहो हो, पण तुम्ही संतोषच्या संपर्कात आला होतात ना, त्याचा रिपोर्ट अजून आलेला नाहीये आणि तुमच्यामुळे वाड्यावर इतरांना बाधा नको व्हायला. पाटलांना आता नजरेपुढे शाळा आठवू लागली. पाटलांचा नाईलाज झाला. पाटलांच्या फेट्याच्या तुऱ्यानं मान टाकली होती. सावकाश पावलं टाकत टाकत ते वाड्यावर परत आले. वाड्याचा भव्य दरवाजा ओलांडून ते आत शिरले. समोर झोपाळा, भिंतीवर लटकलेली बंदूक आणि वर हिंस्र पशूंची भुसा भरलेली तोंड त्यांना दिसली. हे सगळं वैभव सोडून त्यांना आता पत्र्याच्या शाळेत राहावं लागणार हे दुःख होतच, पण आता त्यांना मरणाची भीती सुद्धा वाटू लागली होती. बरं ऐकलं का? माझ्या कपड्यांची पिशवी भरा. आता आता पिशवी भरून कुठे तालुक्याला जाताय की काय? पाटलीनबाईनं गमतीनच विचारलं. हा नाही, इथं शाळेत राहायला जातोय थोडे दिवस. का?
ते संत्यामुळं मला बी इन्फेक्शन झालंय म्हणून काळजी घ्यायला सांगितलीये. तेव्हा काही दिवस शाळेतच राहावं लागेल. तरी म्हणत होते लई वरा करू नका, शांत बसा घरात. पण ऐकतय कोण? सारखं आपलं ती बंदूक नाचवत गावभर फिरायची हौस होती ना व. आता घ्या. ज्या खांद्यावर आजवर डबल बारीची बंदूक होती ते खांदे आता खाली वाकलेले. पाटील एवढा वेळ वाड्याच्या दरवाजापाशीच थांबले होते. कपड्याची पिशवी घेऊन बाहेर पडणार तोच सदाखोत परत वाड्याकडे पळत येताना दिसला. काय र? अरे इतक्या गडबडीनं कुठं र? अहो पाटील, तुमच्याकडेच आलो या. अहो ते कुणातरी साहेबाचा फोन आलता. अहो संत्याचा रिपोर्ट निगेटिव्ह आलाय म्हण. अहो काय बी नाही झालं त्याला. अहो तुम्ही उगाच काळजी करत होता. हायला सदा हे खरं आहे ना व? सदाने ही बातमी दिली तशी पाटलांच्या डोक्यातील टेन्शनची हवाच निघून गेली. अचानक त्यांना बरं वाटू लागलं. पाटलांनी कपाळावर आलेला घाम पुसत खात्रीसाठी पुन्हा विचारलं, अहो तर काय? अहो तालुक्यातून फोन आलेला होता जस्ट. हायला, अरे इथं माझा जीवच जायचा बाकी होता बघ. पण झालं ते बरं झालं बघ. तो संत्या अजून 100 वर्ष जगायला पाहिजे. पाटलांनी हातातली कापडाची पिशवी खाली ठेवली. पुन्हा एक नजर वाड्यात बघितलं तसं सदानं त्यांच्या जवळ येत हळूच विचारलं, बरं पाटील, हा? ते तंबाखूचा बंडल हाय का संपला जी? ते ऐकून पाटलांना हसावं की रडावं तेच कळेनासं झालं.